मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी झटपट होणारी स्वादिष्ट अशी डाळ तडका. त्यासाठी लागणारे साहित्य: ही तुरीची डाळ आहे. मी तुरीची डाळ 1 वाटी घेतली होती आणि ती अर्धा तास भिजून ठेवली होती. स्वच्छ धुवून भिजून ठेवली होती. कोथिंबीर, मीठ, जिरं, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हिंग, फोडणीसाठी तेल, टॅमॅटो, 1 टॅमॅटो घेतला आहे मी, आल्याचे थोडे बारीक तुकडे करून घेतले आहेत, लसूण बारीक चिरून घेतले आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 1 छोटा कांदा आणि 10-12 कढीपत्त्याची पानं. आता तुम्हाला डाळ बनवायला दाखवते. आता ही सर्वप्रथम आपल्याला डाळ, मी हा कुकर तापत ठेवला होता. आता ही तुम्हाला ती डाळ आपल्याला ही सर्वप्रथम डाळ शिजवून घ्यायची आहे. थोडीशी हळद टाकायची आपल्याला शिजतानाच. थोडीशी हळद, थोडा हिंग टाकूया, थोडं पाणी टाकूया आणि आपल्याला आता ही शिजवून घ्यायची आहे. आपल्याला 2 शिट्या मोठ्या गॅसवर करायच्या आहेत आणि 1 शिटी बारीक गॅसवर. 5 ते 10 मिनिटं आपण वाट पाहूया. ही बघा, ही आता आपण अशी डाळ छानपैकी शिजवून घेतली आहे. ही बघा, अशी हिला एकदम घोटून घ्यायची. आता आपण तिला फोडणीला टाकूया. कढई तापत ठेवली होती मी. आपली कढई तापली आहे. आपण थोडं तेल घालूया. डाळ तडका म्हटल्यावर तेल थोडं जास्त लागतं. काही लोक घी पण वापरतात, तुपाचाही वापर करतात, पण मी तेलाचाच वापर करते. तुम्ही तुपाचा वापर करू शकता. थोडा कढीपत्ता, जिरं. डाळ तडका म्हटल्यावर त्याच्यात थोडं जिऱ्याचं प्रमाण जास्तच असायला हवं. हे मी आलं लसूण क्रंच केलं आहे. 1 इंच तुकडा आहे आल्याचा आणि यातल्या 10-12 लसणीच्या पाकळ्याही मी बारीक चिरून घेतले आहेत. हे थोडं मी फोडणीसाठी ठेवलं आहे, नंतर तडका मारण्यासाठी. थोडा हिंग, छान परतून घेऊया. आलं लसूण गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्याचा कच्चेपणा सगळा दूर करायचा आहे आला लसणीचा. त्यातच आपण हिरव्या मिरच्या टाकूया. मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आल्या लसणीचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आता आपण कांदा टाकूया. हा 1 छोटा कांदा आहे, मी बारीक चिरून घेतला आहे. थोडी त्याला परतायचं आहे. हा बघा, कांद्याचा थोडासा रंग लालसर झाला आहे आणि आल्या लसणीचा कच्चेपणा पण दूर झाला आहे, कारण तोही लालसर झालेला आहे.
आता आपण त्यात टमॅटो टाकूया. आम्ही एक छोटा टमॅटो घेतला होता, तोही चांगला आपण आता परतून घेऊया. टमॅटो आतमध्ये विरघळला पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. 2 मिनटं झाकण लावून त्याला आपण शिजवून घेऊया. बघा 2 मिनटं झाली आहे. आपला टमॅटो छान असा शिजला आहे. थोडीशी डाळीत आपण हळद टाकली होती, थोडीशी टाकली आपण याच्यात हळद. आणि आता थोडी कोथिंबीर टाकूया. गॅस मी एकदम बारीक केला आहे, कारण आपला हा मसाला त्यात करपायला नको म्हणून मी गॅस बारीक केला आहे. आता आपण ही त्यात डाळ टाकूया. छान परतून घेऊया. तर जेवढं घट्ट हवं असेल, जेवढं पातळ हवं असेल तेवढं आपण त्यात पाणी टाकून घेऊया. ही डाळ जास्त पातळ चांगली नसते, घट्टच बरी वाटते खायला. आणि हे बघा इथपर्यंत आपण घट्ट करून घ्यायची. थोडं मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्याला एक उकळी येऊ दे. उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. डाळीला छान बघा उकळी आली आहे. थोडी डाळ उकळू दे तोपर्यंत मी इकडे डाळीला तडका द्यायचा आहे, म्हणून मी हे तडक्याचं भांडं तापत ठेवलं आहे. आणि आपल्याला डाळीला तडका आहे ना थोडा तुपात द्यायचा. तुपात दिल्याने काय होतं, चव चांगली लागते, डाळ टेस्टी लागते आपल्याला खायला. गॅस बंद करते. ते तूप तापलं आपलं. मी तुपात थोडं फोडणीसाठी जिरं घालते. आणि गॅस आपल्याला स्लो गॅसवरच ठेवायचा आहे. लसूण मगाशी मी थोडा लसूण ठेवला होता, तो मी आता फोडणीला घालते. आणि मगाशी तुम्हाला मी या मिरच्या दाखवायची विसरली होती. तडक्यासाठी 2 लाल मिरचीचा, सुक्या लाल मिरचीचा वापर करायचा आहे. ते मगाशी मी तुम्हाला दाखवायला विसरले होते. ते आपण असं लसूण छान लाल झाली पाहिजे. काश्मीरी मिर्च पावडरची थोडीशी आपल्याला पावडर टाकायची आहे तडक्यासाठी. आपला हा तडका तयार. कोथिंबीर टाकूया. आपली दाल तडका तयार. हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.